रॅमन मॅग्सेसे पुरस्कार कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षांच्या नावावर आहे? व्हिएतनाम, मलेशिया, नायजेरिया की फिलिपिन्स? आणि बरोबर उत्तर आहे फिलिपिन्स. हॅरी पॉटरच्या पुस्तकांमध्ये ॲझ्काबानच्या कारागृहाचे रक्षण करणाऱ्या प्राण्याला काय म्हणतात? पिक्सी, गोब्लिन, डिमेंटर्स की एक्रोमॅन्टुला? आणि बरोबर उत्तर आहे डिमेंटर्स. 1971 मध्ये सर्वप्रथम संगणक विषाणू तयार झाला, त्याला काय म्हणतात? क्रीपर, ट्रोजन, स्टोनवॉर्म की हेल्लो? आणि बरोबर उत्तर आहे क्रीपर. किंग जॉर्ज पाचवी व क्वीन मेरी यांच्या मुंबई भेटीच्या स्मारकासाठी कोणते स्मारक बांधले गेले होते? व्हिक्टोरिया टर्मिनल, गेटवे ऑफ इंडिया, हवा महाल यापैकी काहीही नाही? आणि बरोबर उत्तर आहे गेटवे ऑफ इंडिया. गुगलच्या खूप आधी इंटरनेटवर इतर शोध इंजिन आली होती, पण पहिला कोण होता? अल्टाविस्टा, याहू, AOL की आर्ची? आणि बरोबर उत्तर आहे आर्ची. पद्मश्री व द्रोणाचार्य या सन्मानाने गौरविण्यात आलेले सचिन तेंडुलकरचे प्रशिक्षक कोण? रमाकांत आचरेकर, विशाल सिंग बेदी, अजित वाडेकर की अब्बास अली बेग? आणि बरोबर उत्तर आहे रमाकांत आचरेकर. ऑस्कर पुरस्कारासाठी नामांकित केलेला पहिला भारतीय चित्रपट कोणता होता? लगान, सलाम बॉम्बे, 3 इडियट्स की मदर इंडिया? आणि बरोबर उत्तर आहे मदर इंडिया. जगातील सर्व नैसर्गिक तलावांपैकी 50% पेक्षा जास्त येथे वसलेले आहेत. रशिया, कॅनडा, फिनलँड की व्हिएतनाम? आणि बरोबर उत्तर आहे कॅनडा. ग्रँड स्लॅम स्पर्धा जिंकणारा पहिला भारतीय टेनिसपटू कोण? महेश भूपती, लिएंडर पेस, विजय अमृतराज की वरीलपैकी काहीही नाही? आणि बरोबर उत्तर आहे महेश भूपती. ऑन द ओरिजिन ऑफ स्पेसिस या प्रसिद्ध पुस्तकात उत्क्रांतीचे सिद्धांत कोणी विकसित केले? जेम्स वॅटसन, लुई पॅश्चर, निकोलस कोपर्निकस की चार्ल्स डार्विन? आणि बरोबर उत्तर आहे चार्ल्स डार्विन. आमचे इतर व्हिडिओही पहा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल चिन्ह दाबा.